विद्यार्थी मित्रांनो, या भागामध्ये आपण तुम्हाला जे समोर डिझाईन दिसत आहे त्याला रंगकाम करणार आहोत. इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षेतील तिसरा पेपर संकल्पचित्र डिझाईन. आज आपण 2024 ला जो पेपर झाला ती प्रश्नपत्रिका येथे सोडवत आहोत. भाग पहिला आपण पाहिलेला आहे. पहिल्या भागामध्ये आपण हे रेखाटन केलेलं आहे. आता या दुसऱ्या भागामध्ये याला रंगकाम करूया. विद्यार्थी मित्रांनो, दरवाजासाठी आपण डिझाईन केलेला आहे आणि यामध्ये आपण अलंकारिक आकार घेतलेले आहेत आणि थोडा ट्रॅडिशनल डिझाईनचा लुक या दरवाजासाठी आपण दिलेला आहे आणि तिथे रंग देखील आपण थोडे वूड कलर वापरणार आहोत, म्हणजेच येलो ऑकर आणि ब्राऊनचा इथे उपयोग करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनला ऑल क्लिक करा, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर आर्ट मास्टर गोरे चित्रकला परीक्षा मार्गदर्शक हे जे माझं पुस्तक आहे हे एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट चित्रकला परीक्षेच्या नवीन अभ्यासक्रमावर आधारित आहे. यामध्ये QR कोड आहेत. QR कोड स्कॅन केल्यानंतर त्याचा व्हिडिओ लागतो. तुम्हाला हे पुस्तक मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषेमध्ये उपलब्ध आहे. हे पुस्तक जर तुम्ही घेतलं तर या पुस्तकाची मदत तुम्हाला खूप अधिक प्रमाणात होणार आहे. त्यामुळे हे पुस्तक घ्या आणि त्यातून चांगला सराव करा आणि चांगले मार्क मिळवा. चला तर मग सुरुवात करूया. आपण इथे डार्क ब्राऊन घेणार आहोत, इथे गोल्डन ब्राऊन आणि इथे पुन्हा डार्क ब्राऊन आणि याला आपण येलो करणार आहोत. यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूया. मी पोस्टर कलर घेतलेत, एक डिश घेतली, अशी एक डिश घेतली, त्यामुळे थोडा फेविकॉल घेतला आहे. इथे 000 पॉईंटचा ब्रश मी घेतलेला आहे. 5 नंबरचा एक ब्रश आहे आणि 1 नंबरचा एक ब्रश आहे. अशा प्रकारचे ब्रश लागतील, कारण की इथे आपल्याला थोडं नाजूक रंगकाम करायचं. पार्ट छोटाले आहेत, त्यामुळे पॉइंटेड ब्रश लागेल, पाणी लागेल आणि सुती कापड लागेल. सुरुवातीला आपल्याला जो रंग तयार करायचा त्यासाठी मी स्टीलची डिश घेतलेली आहे. यामध्ये मी येलो ऑकर हा रंग घेतलाय, थोडा पिवळा घेतलाय, म्हणजेच लेमन येलो. आता याला आपण या पद्धतीने कलर करतोय. यामध्ये थोडा फेविकॉल घ्यायचा आहे. शक्यतो फेविकॉल जर एकत्र करायचा असेल तर स्टीलची डिश घ्या. प्लॅस्टिकची डिश खराब होईल, तिच्यात घेऊ नका. रंग जास्त घट्ट घेऊ नका, कारण की त्यातून खालचं रेखाटन दिसायला हवंय. पांढरा घेतलाय. आता बऱ्याच लोकांना प्रश्न पडला असेल फेविकॉल का टाकायचं. फेविकॉलने काय होतं, हा जो रंग आहे तो खालच्या लेअरला कागदाला घट्ट बसतो, म्हणजे फर्स्ट लेअर एकदम चिटकून बसतो, घट्ट बसतो आणि ज्यावेळेस आपल्याला त्यावर सेकंड लेअर चालवायचा असतो त्यावेळेस तो आपल्या सेकंड लेअरमध्ये मिक्स होत नाही. त्यामुळे त्याला फेविकॉल टाकूनच द्यायचं. याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. हे सोपं टेक्निक आहे. अशा प्रकारे आपण या रंगाचा पहिला लेअर देऊन घेतलेला आहे. आता हा जो भाग आहे याला आपण थोडं ग्रे करणार आहोत. आपण देऊन घेऊया. आता याला पूर्णपणे वाळू द्यायचं आहे आणि नंतर त्यावर आपल्याला ब्राऊन कलरने काम करायचं आहे. आता आपण इथे डार्क ब्राऊन बनवणार आहोत.
इथे तोच देणार आहोत आणि मध्ये लाईट ब्राऊन बनवणार आहोत. सुरुवात आपण लाईट ब्राऊनने करूया. हा जो बॉटल मधला ब्राऊन आहे आम्ही असाच घेतलाय, म्हणजे त्यामध्ये कुठलाही रंग मिक्स केलेला नाही. या पद्धतीने आणि हा रंग आपण इथे देणार आहोत. एकदम काटेकोरपणे रंग द्यायचा आहे. ही पद्धत तुम्हाला नक्कीच सोपी वाटेल. आता पहा, याच्यावर आपल्याला वुडनचं टेक्स्चर करायचं आहे. त्यासाठी या ब्राऊन मध्ये थोडा मी ब्लॅक घेतलाय आणि त्याला काय केलंय, डार्क केलंय. थोडं डार्क करूया. या पद्धतीने याला वुडनचं टेक्स्चर आपल्याला करायचं आहे. शक्यतो ओल्यात करा, म्हणजे ते छान होईल. या पद्धतीने अशा पद्धतीने आता इथे आपल्याला तो रंग द्यायचा आहे. याच्यामध्ये जर आपण अजून लाईट कलर घेतला तर इथे पहा, इथे ज्या पद्धतीचं या फॉर्मायकाचं टेक्स्चर आहे तसं टेक्स्चर होईल. इथे देखील याच पद्धतीने आपल्याला टेक्स्चर द्यायचे आहे. आता आपण आतमध्ये यातच ब्लॅक कलर घेऊन त्याला डार्क बनवूया, कॉफी कलर करूया. आता या डिझाईनला सोडून बाकीच्या भागामध्ये कॉफी कलर द्यायचा आहे.
अशा प्रकारे मधलं डिझाईन आपण पूर्ण केलेलं आहे. थोडीशी शॅडो द्यायची आहे. या पद्धतीने आपण अशी शॅडो देऊया. या पद्धतीने. विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण इथे कॉफी कलर देऊन घेतलाय. आता हाच कॉफी कलर आपल्याला इकडे देखील द्यायचा आहे. एकदम ॲक्युरसीने काटेकोरपणे रंगकाम करा. तुमचं डिझाईन सुंदर होईल. यामध्ये आपण सोप्या पद्धतीचं डिझाईन देखील काढू शकलो असतो, पण अशा डिझाईनला मार्क कमी मिळतात. असे विद्यार्थी फक्त पास होतात. अशा पद्धतीचं जर तुम्ही काम केलं, वर्क केलं, तर तुम्ही गुणवत्ता यादीमध्ये देखील येऊ शकता. अशा पद्धतीच्या कामाला तुम्हाला A ग्रेड मिळू शकते. तर मी इथे छोटा आणि मोठा ब्रश वापरतो. छोट्या भागासाठी छोटा आणि मोठ्या भागासाठी मोठा. मोठ्या ब्रशने रंग प्लेन देखील बसतो आणि आपलं काम देखील फास्ट होतं. त्यामुळे अशी प्रॅक्टिस ठेवा. सगळीकडेच मोठा ब्रश वापरता येणार नाही, त्याने तुमच्या कामाला फिनिशिंग येणार नाही. या पद्धतीने आता या भागामध्ये आपल्याला कलर करायचा आहे. जसं जसे वर्क कंप्लीट होईल तसं तसं त्याला सुंदरता प्राप्त होईल. पहा, यामध्ये पेशन्स फार महत्वाचे. खूप वेळ लागतो. जर तुम्हाला याला 3 तासाचा वेळ आहे, 3 तासामध्ये हे चित्र काढायचं आणि रंगवायचं. त्यामुळे घरी किंवा स्कूलमध्ये प्रॅक्टिस करताना तुम्ही 3 तास चित्र काढण्याची प्रॅक्टिस करावी. त्याला जास्त वेळ देऊ नये. 3 तासामध्ये तुम्हाला कशा पद्धतीने चित्र काढता येतंय याचा एक अंदाज घ्यावा आणि त्या पद्धतीने त्यामध्ये डेव्हलपमेंट करावी. अशा प्रकारे आपण याला पण रंगकाम पूर्ण केलेलं आहे. आता सेम रंगकाम इथे करायचं. अशा प्रकारे आपण याचंही रंगकाम पूर्ण केलेलं आहे. यामध्ये मी कलर पेन्सिलचा यूज करतोय थोडं शेडिंगसाठी.
आता या ठिकाणी या पद्धतीने कलर पेन्सिलने कलर करायचा आहे. अशा प्रकारे हे संकल्पचित्र डिझाईन आपण पूर्ण केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला जरूर मला कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन विषयासह. थँक्यू.